Hello student, welcome in today's session. Today we are going to learn about the gonads as a endocrinal glands. Gonads means the reproductive organs in case of human beings, that are the ovaries and testes. Today we are going to learn about the hormonal secretions of ovary and the testes. That in last session we have studied about the diffuse type of endocrine gland. In case of placenta it is also one of the endocrine gland. Then the endocrinal gland which is present in case of gastrointestinal tract, heart, kidney, they are also secretes hormone and act as a temporary endocrine gland. Therefore, the placenta, gastrointestinal tract, heart and kidney, they are also act as endocrinal organs of the body. Okay, that ovaries and testes, they also secrete some hormones which are important for the metabolism of body. तर त्यापैकी ओव्हरी बघू आपण सगळ्यात पहिले. दॅट ओव्हरी सिक्रेट्स द 4 हार्मोन्स, दॅट इज द इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन, रिलॅक्झिन अँड द इनहिबिन. These 4 hormones secreted by the ovary. In that first, that is the estrogen, and estrogen, it is secreted by the developing follicle, that follicular cells or the granulosa cells of the Graafian follicle. That आपण बघतो की जेव्हा एक स्त्री जन्माला येणार असते, ती तिच्या आईच्या गर्भात तिची वाढ होत असते, स्त्री गर्भाची वाढ होत असते, तेव्हा दुसऱ्या ते तिसऱ्या महिन्यात त्या गर्भाचं लिंग ठरतं, म्हणजेच त्या गर्भाचं जेंडर डिसाईड होतं. त्यानंतर तिसऱ्या महिन्यापासून 6 मंथच्या एंडपर्यंत डेव्हलपमेंट होत असते आणि ती डेव्हलपमेंट होत असताना ओव्हरीजसुद्धा डेव्हलप होतात. दॅट गर्भाशयाच्या दोन्ही बाजूला 2 अंडाशय आहेत ज्यांना आपण ओव्हरीज म्हणतो. देर आर 2 ओव्हरीज विच आर प्रेझेंट बिसाइड्स द युटरस. अँड इन दॅट ओव्हरीज, त्या ओव्हरीजमधली जी बेसिक लायनिंग आहे, क्युबॉइडल जर्मानल इपिथिलियम, दॅट अंडरगोज मिओसिस टू फॉर्म द फिमेल गॅमेट. आणि ह्या क्युबॉइडल जर्मानल इपिथिलियमपासून कित्येक ओगोनियम तयार होतात, कित्येक oocyte तयार होतात जेव्हा एक स्त्री जन्माला यायचीच राहिलेली असते. आणि जेव्हा एक स्त्री जातीचं अर्भक, स्त्री जातीचा गर्भ जन्माला येतो, when she was a nascent child, then there are multiple oocytes, oogonium in their body. आणि मग त्या प्रायमरी जर्मानल इपिथिलियमपासून मिओसिस फर्स्ट होऊन कित्येक ओगोनिया तयार झालेले असतात. ते ओगोनिया प्रायमरी स्पर्मॅटोसाइटमध्ये बदलतात आणि त्यांची वाढ होते. म्हणजे एक स्त्री जन्माला आल्यानंतर तिच्या शरीरात 1 मिलियन तरी ओव्हरीमध्ये 1 मिलियन तरी एग्ज असतात. प्युबर्टीला येईपर्यंत, म्हणजे वाढीस येईपर्यंत ते फक्त 40,000 राहतात आणि ते डेव्हलपमेंटच्या वेगवेगळ्या स्टेजेसला जातात. दॅट प्रायमरी oocyte कन्वर्टेड इंटू सेकंडरी oocyte, सेकंडरी oocyte इट डेव्हलप्स अ ग्राफियन फॉलिकल अराउंड इट, आणि त्या ग्राफियन फॉलिकलमधून सेकंडरी oocyte फुटून बाहेर पडतो, दॅट इज द डेव्हलप एग. आणि हा एग, त्याचं डेव्हलपमेंट कुठल्या हार्मोन्सच्या इफेक्टवर चालतं? दॅट ॲडिनो हायपोफायसिस, पिट्युटरी ग्लँडचा जो पुढचा भाग आहे तो 2 हार्मोन्स तयार करतो महत्त्वाचे. तो अनेक हार्मोन तयार करतो, पण रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन बाबतीत 2 महत्त्वाचे हार्मोन तयार करतो. एक म्हणजे FSH आणि दुसरं म्हणजे LH. FSH म्हणजे फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन, जे स्त्री आणि पुरुषांमध्ये गॅमेट तयार करायला मदत करतात. आणि LH म्हणजे ल्युटेनायझिंग हार्मोन, एकदा का एग तयार झालाय तो बाहेर पडला पाहिजे ओव्हरीच्या, त्यासाठी मदत करणारा हार्मोन, किंवा टेस्टीजची डेव्हलपमेंट मेंटेन करणारा हार्मोन. ओके, दॅट इस्ट्रोजनचं फंक्शन काय? आता एकदा का ते क्युबॉइडल जर्मानल इपिथिलियमपासून एक डेव्हलपमेंटला लागले, ते एका स्पर्धेमध्ये उतरतात आणि शेवटी ते ग्राफियन फॉलिकल बनतात, ज्यांच्यामध्ये सेकंडरी oocyte असतो, एक डेव्हलप झालेला ओवम असतो. फर्स्ट त्यांची स्टेज आहे, दॅट इज द प्रायमोडियल फॉलिकल, देन प्रायमरी जर्मानल सेल्स आपण म्हणतो, त्यानंतर ओगोनियम, त्यानंतर प्रायमरी oocyte, देन सेकंडरी oocyte. या दरम्यान कित्येक एग हे स्पर्धेतून बाहेर निघत असतात, कित्येक एगची डेव्हलपमेंट अर्धवट सुटत असते. बट एक सेंट्रल सेल आहे ओवमची, त्याभोवती ज्या सेल्स डेव्हलप होतात, दॅट इज कॉल्ड फॉलिक्युलर सेल्स ऑर द ग्रॅन्युलोसा सेल्स. अँड डेव्हलपिंग फॉलिक्युलर सेल्सकडून, या फॉलिकल्सकडून काय तयार होतं? इस्ट्रोजन तयार होतं. आणि या इस्ट्रोजनचं मेन फंक्शन असतं दॅट इट इज रिस्पॉन्सिबल फॉर द सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर इन फिमेल, अँड इट ऑल्सो रिस्पॉन्सिबल फॉर द फेमिनाईन कॅरेक्टर आपण म्हणतो. And it also responsible for the development of egg during that gametogenesis. एक तयार होण्याच्या प्रक्रियेमध्ये एक डेव्हलप करायला हे इस्ट्रोजन मदत करतं. आणि सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर, आवाजाची फ्रिक्वेन्सी वाढणं, आवाज नाजूक होणं,
There is a development of breast, mammary gland and pelvic girdle in case of females at the age of 13 to 15, 12 to 15 या एजमध्ये मॅमरी ग्लँडची मुलींमध्ये डेव्हलपमेंट होणं, पेल्विक गर्डल थोडंसं ब्रॉड होणं, तिथे मस्क्युलार दॅट मसल्सचं डिपॉझिशन होणं, तिथे लिगामेंट्स स्ट्रेंथन होणं, जे डिलिव्हरीसाठी पेल्विक गर्डलला गर्भाशयाला तयार करतील. देन आपण म्हणू की शरीरावर फॅट डिपॉझिशन होणं, फेशियल मसल्सवर फॅट डिपॉझिशन होणं, अँड देर इज अ इनिशिएशन ऑफ मेन्स्ट्रुअल सायकल विच शोज दॅट देर इज अ डेव्हलपमेंट ऑफ एग इनसाइड द ओव्हरीज ऑफ अँड दॅट फिमेल. हे सगळे फेमिनाईन कॅरेक्टर आहेत, स्त्रीत्व दाखवून देतात. आणि इस्ट्रोजन त्या सगळ्या सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टरसाठी काय रिस्पॉन्सिबल आहे. दॅट ब्रॉडनिंग ऑफ पेल्विक गर्डल, then deposition of fatty tissue all over the body of an female, initiation of menstrual cycle, okay, development of mammary gland, तर हे and then development of hair follicles on the reproductive organ. All these characters are included in secondary sexual character and it is the function of the estrogen. It is responsible for the development of follicles and it is also responsible for the secondary sexual character in case of female. Okay, the second hormone it is progesterone. बघा, एकदा का ॲडिनो हायपोफायसिसकडून FSH तयार झालं की इस्ट्रोजन तयार होतं. पण हे FSH तयार होत आहे, फॉलिकल डेव्हलप होत आहे, पण हे फॉलिकल डेव्हलप झालेले आहेत परिपूर्ण ओव्हरीमध्ये, तिथून ते बाहेर पडले पाहिजेत, पुढच्या प्रवासाला लागले पाहिजेत. एक तर ते फर्टिलाइज झाले पाहिजेत अथवा ते विदाऊट फर्टिलायझेशन सर्विक्समधून ब्लडिंगच्या स्वरूपात बाहेर पडले पाहिजेत, ज्याला आपण मेन्स्ट्रुएशन म्हणतो. आणि या ओव्ह्युलेशनसाठी LH हार्मोन रिस्पॉन्सिबल आहे. जेव्हा ब्रेनच्या पिट्युटरी ग्लँडच्या ॲडिनो हायपोफायसिसकडून ल्युटेनायझिंग हार्मोन तयार होईल, ते हार्मोन ओव्हरीजपर्यंत पोहोचेल, तेव्हा ओव्हरीमधून एग बाहेर पडतो. आफ्टर ओव्ह्युलेशन एग इज ओव्ह्युलेटेड फ्रॉम द ओव्हरी अँड तो ग्राफियन फॉलिकल तोडून बाहेर पडतो आणि त्या सेकंडरी ओसाइट्स भोवती ती एक लेअर तयार होते ज्याला कॉर्पस ल्युटियम म्हणतो. अँड कॉर्पस ल्युटियम प्रोड्युसेस द प्रोजेस्ट्रॉन. अप टू द थर्ड मंथ ऑफ प्रेग्नेन्सी, फर्स्ट ट्रायमेस्टर, पहिल्या 3 महिन्यांचा काळ जोपर्यंत संपत येत नाही तोपर्यंत प्लासेंटा, नाळ तयार होत नाही. आणि नाळ तयार होत नाही तोपर्यंत आपण म्हणू की प्लासेंटाचं काम कोण करत असतं, प्रोजेस्ट्रॉन तयार करण्याचं काम कोण करत असतं, तर हे कॉर्पस ल्युटियम तयार करत असतं. आणि जेव्हा कॉर्पस ल्युटियम प्रोजेस्ट्रॉन तयार करतं तेव्हा प्रेग्नन्सीसाठी एक फेवरेबल वातावरण निर्माण होतं. इट कन्फर्म्स द प्रेग्नन्सीसाठी हे हार्मोन हेल्प करतं. ओके, दिस हार्मोन इज सिक्रेटेड आफ्टर द ओव्ह्युलेशन बाय द कॉर्पस ल्युटियम अँड त्याचं फंक्शन काय, इट मेंटेन द थिकनेस ऑफ एंडोमेट्रियम, एंडोमेट्रियमची थिकनेस मेंटेन करणं. इट प्रिपेअर द एंडोमेट्रियम, इट प्रिपेअर द युटेरस फॉर द इम्प्लांटेशन. एकदा का एक फर्टिलाइज झालं आहे स्पर्मद्वारे ॲम्पुलामध्ये, त्यानंतर स्वतःला रुजवून घेण्यासाठी युटेरसमध्ये ते जागा शोधत असतं आणि LHच्या इफेक्टनी तयार झालेलं प्रोजेस्ट्रॉन मदत करतं एगला स्वतःला इम्प्लांट करायला, कुठे, युटेरसमध्ये, स्वतःला रुजवण्यासाठी. एंडोमेट्रियमची थिकनेस वाढवणं, युटेरसमध्ये एगला रुजण्यास मदत करणं. अँड one of the again function is it helps in the contraction of the uterus. Okay, it inhibit the contraction of uterus. बघा, इस्ट्रोजनचा एक मेन महत्त्वाचा हार्मोन आहे इस्ट्राडॉयल, एक प्रकारचं आपल्यामध्ये असणारं इस्ट्रोजन आहे. इस्ट्राडॉयल एक्झाम्पल आहे. इस्ट्रोजन एक टाईप ऑफ हार्मोन आहे. इस्ट्रोजन फेमिनाईन कॅरेक्टरसाठी रिस्पॉन्सिबल आहे. इस्ट्रोजन कॉन्ट्रॅक्शन निर्माण करतं, बट प्रोजेस्टेरॉन कॉन्ट्रॅक्शनला इनिबिट करतं. प्रेग्नेन्सीमध्ये युटेरस कॉन्ट्रॅक्ट होऊ नये, नाही तर अबॉर्ट होऊ शकतं चाइल्ड. त्यामुळे कॉन्ट्रॅक्शनला इनिबिट करायचं आहे, पोटात पेन होऊ द्यायचे नाहीत, हे कोण मेंटेन करतं, प्रोजेस्ट्रॉन मेंटेन करतं. ओके, कधीकधी 6व्या-7व्या महिन्यानंतर स्त्रीला कळा सुरू होऊ शकतं. दॅट इज ड्यू टू द इनिशिएशन ऑफ इस्ट्रोजन अगेन, इस्ट्रोजन, आणि त्यामुळे थोड्या वेळानंतर ते तयार होतं, परत डिसॅपियर होतं. आणि प्रोजेस्ट्रॉन हे 9 मंथपर्यंत प्लासेंटाकडून काय राहिलं पाहिजे, मेंटेन राहिलं पाहिजे, म्हणजे प्रेग्नेन्सी कन्फर्म किंवा सुरक्षित राहते 9 महिन्यापर्यंत. ओके, तर प्रोजेस्ट्रॉनचे फंक्शन काय, प्रोजेस्ट्रॉन कोण तयार करतो, कॉर्पस ल्युटियम, कुणाकडून, ओव्ह्युलेशनच्या नंतर ग्राफियन फॉलिकलची जी तुटून ओवमची जी बाहेरची वॉल आहे, कॉर्पस ल्युटियम, दॅट सिक्रेट द प्रोजेस्ट्रॉन. इट मेंटेन द थिकनेस ऑफ एंडोमेट्रियम, इट हेल्प्स इन द इम्प्लांटेशन ऑफ ओवम इन द युटेराइन वॉल अँड इट ऑल्सो इनिबिट द कॉन्ट्रॅक्शन ऑफ युटेरस ड्युरिंग द प्रेग्नन्सी टाईम. ओके, देन रिलॅक्झिन एक प्रकारचा हार्मोन आहे. इट इज ऑल्सो सिक्रेटेड बाय कॉर्पस ल्युटियम, बट ॲट द एंड ऑफ जेस्टेशन पिरियड, द 9 month पिरियड ऑफ चाइल्ड बिअरिंग पिरियड ऑफ ॲन फिमेल, दॅट इज कॉल्ड ॲज जेस्टेशन पिरियड. प्रेग्नन्सी पिरियडच्या शेवटी तयार होणारं हार्मोन आहे रिलॅक्झिन. कोण तयार करत आहे, तर कॉर्पस ल्युटियमच तयार करतं आहे. कॉर्पस ल्युटियम इट मेंटेन अराउंड द दॅट वॉल ऑफ एग, अराउंड द एग वॉल ॲट द 9 month, 9 महिने ती राहते. देन इट इज सिक्रेटेड बाय कॉर्पस ल्युटियम
for the relaxation of cervix, for the relaxation of vaginal and cervical muscles. Okay, that relaxingचं काम काय आहे, सर्विक्सला प्रेग्नन्सी पिरियड संपत आल्यानंतर रिलॅक्स करायचं, जेणेकरून पार्च्युरेशन किंवा त्या गर्भाच्या जन्मामध्ये काय झालं पाहिजे, हेल्प झाली पाहिजे. ओके, द फोर्थ हार्मोन इज इनहिबिन and it is also secreted by corpus luteum and it inhibit the secretion of, inhibit म्हणजे थांबवणे, स्टॉप करणे, कमी करणे म्हणू आपण थोडक्यात, पण कमी होत नाही, जेवढं झालं तिथं स्टॉप करणं. FSH, that is the follicle stimulating hormone secreted by pituitary gland, anterior lobe of pituitary gland. And GnRH means that gonadotrophin releasing hormone, it is secreted from the hypothalamus. बघा, हायपोथॅलॅमस हे सगळे रिलीजिंग फॅक्टर किंवा रिलीजिंग हार्मोन तयार करतं. हायपोथॅलॅमसकडून जेव्हा रिलीजिंग हार्मोन तयार होतात तेव्हाच ॲडिनो हायपोफायसिसकडून मेन हार्मोन तयार होतात. हायपोथॅलॅमस इफ इट इनिबिट द गोनाडोट्रॉफिन रिलीजिंग हार्मोन, गोनाडोट्रॉफिन म्हणजे गोनॅड्सला स्टिम्युलेट करणारे हार्मोन, त्यांना रिलीज करणारा हार्मोन जेव्हा हायपोथॅलॅमसकडून तयार होणं इनिबिट होईल, तेव्हा आपोआप ॲडिनो हायपोफायसिसकडून तयार होणारा FSH आणि LH पण इनिबिट होईल. जेव्हा सगळ्या हार्मोनचं प्रमाण संतुलित झाले, जेव्हा त्यांचं मेटाबॉलिझमचं काम संपलंय, तेव्हा इनिबिन तयार होईल कॉर्पस ल्युटियमकडून आणि ते मॅसेज पोचवेल FSH आणि गोनाडोट्रॉफिन रिलीजिंग हार्मोनला की आता त्यांचं सिक्रिशन्सची गरज नाही आहे, त्यांचं सिक्रिशन स्टॉप झालं पाहिजे. हायपोथॅलॅमसकडून GnRH आणि ॲडिनो हायपोफायसिसकडून FSH यांचं सिक्रिशन स्टॉप करण्यासाठी कॉर्पस ल्युटियमकडून इनहिबिन तयार होतं. दीज 4 हार्मोन्स सिक्रेटेड बाय द ओव्हरीज. ओके, Estrogen maintain the secondary sexual character of an female. Progesterone, it maintain the pregnancy. It inhibit the contraction of uterus during the pregnancy. It maintain the thickness of endometrium for the pregnancy, and it helps in the implantation of ovum into the wall of uterus. Okay, relaxin, it relaxes the cervical muscles, cervix muscles at the end of gestation period or pregnancy period, and inhibin, that inhibit the secretion of FSH and gonadotropin releasing hormone from the hypothalamus and from the that adenohypophysis, okay, pituitary gland. Next, what are the hormones about the testes? Testes, these are the two gonads, two reproductive organs which are present beside the penis, okay, and they are present in the scrotal sacs. When we see the lateral section of testes having the many compartment called as lobules. There are 200 to 300 compartment called as lobules, and in that lobule there are 1 to 3 seminiferous tubule, rounded structures are there which are called as seminiferous tubule. आणि या seminiferous tubulची लाइनिंग असते क्युबॉइडल जर्मानल इपिथिलियम, जी स्पर्म तयार करत असते, आणि खूप सारे सेमिनिफरसच्या ट्युबल्सच्या मध्ये छोटे छोटे सेल्सचे ग्रुप आहेत. देर आर अ ग्रुप ऑफ स्मॉल सेल्स विच आर कॉल्ड as Leydig cells or interstitial cells, and they secrete the hormone testosterone. This is one of the androgen. Androgen एक प्रकारचे हार्मोन्स आहेत जे मेल्समध्ये तयार होतात, and it is one of the androgen and secreted by interstitial cell or Leydig cells present between the seminiferous tubules of testes. आणि काम काय याचं? It helps in the secondary development of secondary sexual character in case of male, and it also maintain the development of testes. What are the secondary sexual character in case of male? That is the broadening of shoulders. पुरुषांमध्ये shoulders broad होणं, that increase in the muscular weight and muscular protein amount. Okay, then increase in the broadening of the व्हॉइस घोगरा होत जातो, आवाज घोगरा होतो, त्याचा पिच ब्रॉडर होतो. स्त्रियांमध्ये पिच फ्रिक्वेन्सी वाढते, पुरुषांमध्ये तो पिच ब्रॉडर होतो. शोल्डर्स ब्रॉड होतात. देर इज डेव्हलपमेंट ऑफ हेअर फॉलिकल ऑन द चेस्ट रिजन ॲज वेल ॲज ऑन द रिप्रोडक्टिव्ह एरिया. ओके, दॅट मस्क्युलर डेव्हलपमेंट होते पुरुषांमध्ये. दॅट अपीअरन्स ऑफ बियर्ड अँड मुस्टाचेस इन केस ऑफ मेल्स. ओके, दीज आर द डिफरंट सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर्स इन केस ऑफ मेल. अँड there is a initiation of spermatogenesis and ejaculation of sperms that initiate in case of male. sperm तयार व्हायला आणि शरीराच्या बाहेर पडायला पेनिसमधून सुरुवात होतात. that testosterone, it is one of the androgen secreted by the that interstitial cells or the Leydig cells, and when there is a development of LH hormone, when there is a initiation of LH luteinizing hormone, then there will be secretion of testosterone. That means by the effect of LH, testosterone will will produce and rise in the testosterone. एकदा testosterone वाढलं की LH काय होईल? आपोआप there is inhibition of the secretion of LH. Okay, it is one of the most important hormones secreted by the testes, and estrogen, progesterone, relaxin and inhibin, these are the 4 hormones secreted by the ovaries. Therefore, ovaries and testes, they are act as an endocrine gland as well as exocrine gland. Thank you student for today's video.